नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. फणस बघून सगळ्यांना अंदाज आलाच असेल की आज फणसाची भाजी बनवणार आहे मी, फणसाच्या गऱ्यांची भाजी. तर चला तर मग हा आपण कच्चा फणस घेतलेला आहे मी. फणस दोन प्रकारचे असतात, कापा आणि रसाळ. तर मी कापा फणस घेतलेला आहे कच्चा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीने आपण ह्याची कशी भाजी बनवायची ती. आता मी काय केलं आहे, फणसाला डीक जास्त असतो, तो हाताला लागला तर चिकट राहतात हात आणि जात नाही तो डिंक. तर मी तेल पहिल्यांदाच लावून घेतलं आणि हा कोयता घेतला आहे, त्या कोयत्याला पण मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हा फणस कापून घेऊया. कच्चा असल्यामुळे पटकन कापला जात नाही आहे तो. आता असे त्याला हे करून, कोयत्याला पण एवढी धार नाही आहे तरी पण मी प्रयत्न करते. हे बघा, तरी तो कापत नाही आहे. जर पिकलेला असता ना तो फटकन कापला असता तो. तर आता हे बघा, असे आपण त्याचे दोन भाग करून घेऊया. हे बघा, डिंक बघा किती असतो त्याच्यामध्ये. तर आता आपण हाच पेपर काढणार मी आणि तो डिंक पुसून घेणार त्याचा. तर पहिल्यांदा गावी लग्न वगैरे असेल ना तर ह्याचीच भाजी बनवायची. तर आता हे भाजी वगैरे कोण फणसाची जास्त बनवत नाही, तर मी विचार केला की तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करायची म्हणून. तर आता हे बघा, फणसाचा डिंक काढून घेतलेला आहे मी. आता ना आपल्याला याचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आणि ना त्याचा मधला भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. कारण ना तो काढल्याशिवाय ना गरे त्याच्यातनं सुटणार नाहीत. कारण ते आतमध्ये जी हे असतं ना त्याचं, ते मेन हलायला पाहिजे. तर हे बघा, आता आपण कापून घेऊया याला. तर आपण फणस पिकलेले वगैरे खातो, पण फणसाची भाजी पण सुंदर लागते. तर आज मी मिरची घालून भाजी बनवणार आहे, मसाला वगैरे टाकणार नाही आहे. आपण गावी जशी बनवतो ना तशीच बनवणार आहे मी. ते हे बघा, गरे पण मस्त आहे त्याच्यामध्ये. हे बघा, असा पण तो पिकायला झालेला होता, तरी पण मी भाजी खाल्ली नाही म्हणून त्याची आता भाजी बनवणार आहे. गरे पण बघा किती मोठे गरे आहेत त्याच्यामध्ये. आणि ना पूर्ण भरलेला फणस होता, असं मध्येच गरे होते मध्येच नाही असं नव्हतं. आता हे बघा, त्याच्या आतमध्ये ना बी असते, ती बी मी काढून घेणार आहे. आणि ना गरा मोठा असल्यामुळे ना ह्याचे मी 3 भाग करून घेणार आहे. ते बघा, आता हाताला तेल लावावंच लागणार हा, नाही तर सगळा डिंक लागतो हाताला. ते बघा, त्याचे गरे काढून घेणार सगळे. तुम्ही कशी बनवता ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही गावी अशीच भाजी बनवतो. आम्ही लहान होतो तेव्हा चहा पिताना पण आम्ही भाजी खायचो चहासोबत पण. त्यावेळी काय एवढं खायला बिस्किटं वगैरे नसायचे तेवढं. तर गावी असेच फणसाची भाजी वगैरे खायचो आम्ही. आणि गावी लग्न वगैरे असतील तेव्हा हीच जास्त भाजी बनवली जायची. आता कोण बनवत नाही ही भाजी वगैरे. तर बघा, हे आपले सगळे गरे काढून झालेले आहेत बघा. असे मी त्याचे 2-2, 3-3 भाग करून घेतलेले आहेत. आणि त्याच्या बिया असतात ना त्या पण आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या, नाहीतर काय होतं, ते गरे कसे पटकन शिजले जातात आणि ते शिजले जात नाही. आपण फणसाचे गरे म्हणतो ना, तर त्याच्यात भरपूर आपण रेसिपी बनवू शकतो. जसे गरे आपण फ्राय करतो तेलामध्ये, त्याच्यानंतर त्याच्या पोळ्या बनवतो, भाजी बनवतो, पिकलेले गरे खातो. अशा खूप आपण पदार्थ याचे बनवू शकतो. आणि ही गऱ्यांची भाजी वगैरे ही आपण बनवतो, हे आपल्या कोकणातच एकदम भारी असते. आणि हे बघा, आता मी साहित्य काय काय घेतलं आहे ते पण दाखवते तुम्हाला मी. कांदा मी बारीक कापून घेतलेला. आणि जे बिया होत्या ना फणसाच्या, त्यांना मी कट करून घेतल्या अशा. तुम्ही दगडाने पण ठेचून घेऊ शकतात. आणि ना ह्याच्यामध्ये का आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही. कांदा, मिरची, कढीपत्ता, मोहरी लागते आणि हळद लागते. आणि आपण ओलं खोबरं आणि वरून कोथिंबीर टाकतो. ते बघा, कांदा मी पहिल्यांदा टाकलेला आणि त्याच्याबरोबर कढीपत्ता आणि मोहरी पण टाकलेली. आता हे आपण मस्तपैकी लालसर झाल्याच्या नंतर ना आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे सगळं. आणि कांदा का आपल्याला जास्त एकदम लाल नाही करायचा आहे, मीडियम करायचं आहे, नाही तर जास्त करपला तर तो भाजीची टेस्ट चेंज होते. ते हे बघा, आता आपला कांदा, मिरची, कढीपत्ता, मोहरी हे सगळं टाकून झालेलं आहे. तर आपल्याला ना आता मीठ पण टाकून झालं. आता आपण ह्याच्यामध्ये ना हळद टाकून घेणार आहोत. आपण मिरची घातली आहे, मसाला नाही टाकला आहे, त्याच्यामुळे हळद घालायची आहे भाजीमध्ये.
आणि हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र ढवळून घ्यायचं आहे. आणि ना दुसरी गोष्ट एक म्हणजे काय, ही जी आपण भाजी बनवणार आहोत ना, ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे. नुसती वाफेवर बनवायची आहे, कारण ही भाजी ना नुसती वाफेवरच होणार. कारण त्याच्या बिया होत्या ना, ते मी कांद्याबरोबर तेलावर परतून घेतलेल्या, त्याच्यामुळे ना त्याला जास्त असं शिजायची गरज नाही लागणार. आता हे बघा, मी गरे त्याच्यामध्ये घालून सगळं वर खाली करून ना मिक्स करून घेणार. आणि पाण्याचा अजिबात वापर न करता गॅस एकदम मी छोटा करून ठेवणार आणि त्याच्यावर झाकण मारून ठेवणार आहे. ते बघा, आता हे सगळं ढवळून झालेलं आहे बघा. दिसायला पण बघा किती भारी वाटतंय ना. तर तुम्ही कशी बनवता ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी ना ह्याच्यावर झाकण मारून ठेवणार आहे. बघा, मी पाणी वगैरे अजिबात टाकलं नाही आहे, पण गॅस आपल्याला कमी करायचा आहे एकदम, नाहीतर खाली करपणार. तर आता हे बघा, दुसरी गोष्ट म्हणजे मालवणी पद्धतीने म्हटल्यावर ह्याच्यामध्ये ओलं खोबरं हे लागणारच. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलात तरी चालेल. तर हे बघा, आपली भाजी आता व्यवस्थित शिजली गेली आहे, बघू शकता तुम्ही. गरे पण बघा व्यवस्थित शिजलेत आणि आतमध्ये ज्या आपण बिया टाकलेल्या ना, त्या पण व्यवस्थित शिजल्या गेल्या. ते बघा, आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. अशी आपली फणसाची भाजी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये बनवून झालेली आहे. फक्त ह्या साफ करायला टाईम लागतो, बाकी एकदा साफ करून झाल्याच्या नंतर ह्याला जास्त टाईम नाही लागत बनवायला. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला फणसाच्या भाजीची, अगदी मालवणी पद्धतीने, ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. चला तर मग या सगळ्यांनी खायला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.